नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण महाराष्ट्रातले हवामान अंदाज बघूया. तर पुन्हा पाऊस पडणार आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल की तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे की नाही. तर बघा, मध्य महाराष्ट्रात आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. अधिक माहिती अशी की राज्यातील काही भागात काही अंश ढगाळ वातावरण आहे व अरबी समुद्रात असलेले कमी दाबाचे तीव्र दाब क्षेत्राची तीव्रता कमी झाल्याने राज्यातील काही भागात हवामान कोरडे झाले आहे. 2 ते 3 दिवसापासून कमी झालेली थंडी पुन्हा काही प्रमाणात वाढली असल्याने काही भागात चांगलाच गारठा वाढला आहे. यामुळे किमान तापमान चांगलीच घट झाली आहे. शनिवारी तारीख 21 सकाळी 8 वाजेपर्यंत नाशिक येथे 15.9 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली आहे. 2 दिवसापासून उत्तर मध्य महाराष्ट्र व परिसरात चक्रीय स्थिती अजूनही कायम आहे. राज्यातील काही भागात अजूनही अशांत ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे कोकण, मराठवाडा व विदर्भातील काही भागात किमान तापमानाची चढ उतार झाले आहेत. मध्य महाराष्ट्रातही किमान तापमान सरासरीच्या तुलनेत अधिक असले तरी नाशिक नगर, जळगाव, महाबळेश्वर या भागात किमान तापमानात किंचित घट झाली आहे अशी स्थिती दिसत आहे. यामुळे भागात काहीसा गारवा असल्याने बोचकी थंडी असल्याची स्थिती दिसत आहे. विदर्भात काही अंश कोरडे हवामान वातावरण असल्याने किमान तापमान 17 ते 21 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. तर गोंदिया, अमरावती, बुलढाणा या परिसरात 17 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. मराठवाड्यातही किमान तापमानाचा पारा 19 ते 21 अंश सेल्सिअसमध्ये महाराष्ट्र आणि किमान तापमानात चढ उतार असून 15 ते 21 अंश सेल्सिअस तापमान आहे. कोकणात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. यामुळे या भागाच्या 21 ते 24 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. आता आपण बघणार आहोत की महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आज पाऊस पडणार आहे, आज ते 25 तारखेपर्यंत. तर मित्रांनो बघा, मध्य महाराष्ट्रात विदर्भाची पावसाची शक्यता आहे असा हवामान खात्याने दिला इशारा. तर बघा, आज तारीख मित्रांनो 22 आहे. मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर तर या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बुधवारी म्हणजेच तारीख 25 चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ जिल्ह्यात हलक्या पावसाच्या सरी पडणार आहे. तर राज्यातील काही भागात अशांत ढगाळ वातावरण आहे. आज 22 तारीख आहे, रविवार. मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर तर 25 तारखेला बुधवारी चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ जिल्ह्यात हलक्या पावसाच्या सरी पडणार असल्याचे अंदाज हवामान विभागाच्या सूत्रांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपले यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबून जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.